Welcome to Kashyap's Academy. Here in class 11. Class 11 मध्ये logarithm हा chapter आपण करत होतो. Logarithm मध्ये we have learned about the formulas, basic laws, basic properties, product law, quotient law, exponent law आणि properties of logarithm. एवढं आपलं डिस्कशन झालं होतं. काही छोटे छोटे प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यावरचे log of m into n is log m plus log n, log of m by n is log m minus log n, log of m to the power n is n into log m to the base a. या रिलेटेडचे काही प्रॉब्लेम आपण पाहिले होते. सेम कॉन्सेप्टवर पुढचे प्रॉब्लेम आता आपण करायला जाऊ. सो द फर्स्ट प्रॉब्लेम हियर नेक्स्ट इज सपोज log of evaluate. Question is find or evaluate log of fourth root of 25 upon 625 to the base 5. असं काहीतरी दिले तुम्हाला करायला. log of fourth root of 25 upon 625 to the base 5. या पद्धतीने आहे. फोर्थ रूट ऑफ 25 अपॉन 625 टू द बेस 5. ओके, म्हणजे इथं काय करायचं आपल्याला, इथं आपल्याला सगळं जे काही दिलेलं आहे ते बेस 5 शी रिलेटेड दिलेलं आहे. ऑल दॅट हॅव बीन गिवन टू द बेस 5 रिलेटेड इश्यू. ओके, मग आपण ह्या सगळ्याला जे काही दिलेलं आहे त्यांनी ते बेस 5 तसंच ठेवू, याला आपण 5 मध्ये कन्वर्ट करायचा प्रयत्न. सगळ्यात पहिले तुम्ही काय करतो, 25 टू द पॉवर 1/4 करतो अपॉन 625 म्हणजे कोण आहे, 5 टू द पॉवर 4 आहे. यस ऑर नो? 625 म्हणजे 5 टू द पॉवर 4 माहिती आहे आपल्याला. 5 चा पॉवर 1 5, 5 स्क्वेअर 25, 5 क्यूब 125, 5 टू द पॉवर 4 625. नाही तर 25 स्क्वेअर करा त्याला आणि पुन्हा 5 स्क्वेअर स्क्वेअर करा, तुमची मर्जी. म्हटलं ह्याला तुम्ही असं करू शकता, 25 स्क्वेअर 625 25 स्क्वेअर. ओके, सो लॉग ऑफ टू द बेस 5 ऑफ 25 म्हणजे कोणाचा स्क्वेअर आहे, 5 स्क्वेअर टू द पॉवर 1/4 अपॉन 5 स्क्वेअर स्क्वेअर. ओके, सो इट विल बी लॉग ऑफ टू द बेस 5 स्क्वेअर टू द पॉवर 1/4 5 टू द पॉवर 2 into 1/4 upon 5 to the power 4. Yes or no? 8 to the power m to the power n, 8 to the power mn, 5 to the power 2 into 1/4. 8 2 1 are 2, 2 2 are 4. So it is log of to the base 5 of 5 to the power 1/2 upon 5 to the power 4. Yes, 2 2 are 1, 2 2 are 4. So 5 to the power 1/2 upon 5 to the power 4. So it will be log of to the base 5 of 5 to the power 1/2 minus 4. हे का बर, 8 to the power m upon 8 to the power n is 8 to the power m minus n. त्याचा यूज इथं करायचा. हे 5 to the power 1/2 आहे, खाली 5 to the power 4 आहे, हे वर आलं म्हणजे 5 to the power 1/2 minus 4. So it is log to the base 5 of 5 to the power 2 into 4 1 minus 8/5. So it is log of to the base 5 to the power minus 7/5. 1 minus 8 म्हणजे minus 7/5. आता हे काय आलं, log of m to the power n to the base a. सपोज n खाली म्हणजे minus 7/5 या साईडला आणू आपण into log of 5 to the base 5 आणि log of 5 to the base 5 म्हणजे 1, म्हणून ह्याचा आन्सर इथं -7/5. Yes, those who have a doubt please ask. लक्ष नाही केलं माझं इकडं. अपॉन 2 सॉरी 1/2 minus 4 1 minus 8 upon 2 1 minus 8 upon 2. So here it is -7/2. So 1 minus 8 upon 2 2 into 4 8 upon 2. हे चुकून ह्या 5 च्या कन्फ्युजन मध्ये इथं 5 लिहिण्यात आलं. 1 minus 8 upon 2 1 minus 8 म्हणजे -7 upon 2 -7/2 बाजूला आलं. log 5 to the base 5 and this is 1. So answer is -7/2. दरवेळेस व्हॅल्यू निघालं तशातला काही भाग निघाले नाही निघाले एकत्र करून ठेवायचं. log 5 प्लस log 8 minus 2 log. log 5 plus log 8 minus 2 log. आता सगळे लॉग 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 करावं लागतील. इकडे लॉग आहे इकडे लॉग आहे पण इकडे 2 लॉग आहे. इथं लॉग आहे इथं लॉग आहे
इथं कोण आहे 2 log. So we need to make it log. याला कसं करायचं? So it will be log 5 plus log 8 minus log of 2 square. हे 2 ह्या 2 च्या डोक्यावर जा. n into log m is equal to log m to the power n. खाली असल्यामुळे त्याच्या डोक्यावर जा. So what we have log 5 plus log 8 minus log 4 to the base 10 असं कन्सिडर करा दरवेळेस सध्या. To the base 10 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 to the base 10. ओके. मग आता इथं काय करू, या दोघांमध्ये जर का आपण यूज केलं log of 5 into 8 minus log 4 सर्व log of m plus log of n कंबाईन केलं तर log of m into n यांच्यामध्ये काय येईल मल्टिप्लिकेशन. यांच्यामध्ये काय येईल multiplication. So it is log 40 minus log 4 to the base 10 to the base 10. So it is log of 40 by 4 to the base 10. So it is log 10 to the base 10 म्हणजे 1. Yes or no? Log 8 to the base 10. Log 8 to the base 10 plus log 25 to the base 10 plus 2 log 3 to the base 10 minus log 18 to the base 10. आता इथं काय करावं लागेल, सगळे लॉग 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 आणावं लागतील. पहिले log 8 to the base 10 आहे, log 25 to the base 10 आहे, 2 log 3 to the base 10 आहे, 2 log 3 आणि इकडे log 18 आहे. म्हणजे या 2 ला आधी 3 च्या डोक्यावर शिफ्ट करावं लागेल. सो इट विल बी log 8 to the base 10 plus log 25 to the base 10 plus 2 तिकडे गेला log 3 square to the base 10 minus log 18 to the base 10. आता जे प्लस वाले या दोघांना एकत्र केलं मी समजा log of किंवा नंतर करतो 8 to the base 10 plus log 25 to the base 10 plus log 9 to the base 10 minus log 18 to the base 10. आता हे तिघ जण प्लस वाले log m plus log n plus log p प्लस वाले एकत्र केले log मध्ये तर ते काय होते प्रोडक्ट मल्टिप्लिकेशन. सो इट विल बी log of 8 into 25 into 9 to the base 10. 8 into 25 into 9 to the base 10 minus log of 18 to the base 10. आता हे असंच ठेवू 8 into 25 into 9 त्या 18 ला खाली कारण log m minus log n जे log of m by n. So finally I have log of to the base 10 8 into 25 into 9 upon 18 to the base. आणि हे लक्षात ठेवा इथून पुढे ही स्टेपच करायची डायरेक्ट असे एक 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 करत बसायचं नाही. जे प्लस वाले ते मल्टिप्लिकेशन मध्ये, जे मायनस वाले ते डिव्हिजन मध्ये, असं लक्षात करायचं. मोठ्या मोठ्या प्रॉब्लेम्स 8 into 25 into 9 हे निगेटिव्हिटी एकच होतं बघा खाली आले बरोबर. आता याला सॉल्व्ह करू 9 1 9 9 2 18 9 2 18 2 1 2 2 4 25 into 4 100. So log of 100 to the base 10. What is log of 100? 100 means log of 10 square to the base 10. 100 म्हणजे 10 square. दोन खाली 2 into log 10 to the base 10 log 10 to the base 10 म्हणजे 1 ह्याची व्हॅल्यू 2 into 1 that is असं. Yes, any doubt? So take a note of this. Think about that. So this was the last problem that we have discussed in this assignment. 2 log 15 by 18 minus log of 25 by 162 plus log of 4 by 9 equal to log 2. असं प्रूफ करायचं. First of all, what we will do, we will make the logs. First of all, log. Here 2 log. So log of 15 by 18 to the power 2 plus log of 4 by 9 minus log of 25 by 160. Yes, minus वाला पुढे लिहू
प्लस वाले सगळे आधी. आता एक लक्षात ठेवायचं याच्यामध्ये कधी पण जे प्लस आहेत ते मल्टिप्लाय मध्ये, दोज हु आर प्लस दे आर गेटिंग मल्टिप्लाय, दोज हु आर निगेटिव्ह दे आर इन डिव्हिजन. म्हणजे ह्याला जर आपण असं केलं लॉग ऑफ कंबाईन 15/18 चा स्क्वेअर म्हणजे 15/18 इंटू 15/18 इंटू हे 4/9 डिवायडेड बाय दिस ऑल इज डिवायडेड बाय 25/160. हे असं लॉजिक आहे. नीट लक्षात. उद्यापासून मी जरा डायरेक्टली करणार हे प्रॉब्लेम, म्हणून तुम्हाला आता सांगायचं 15/18 चा स्क्वेअर म्हणजे लॉग ऑफ 15/18 इंटू 15/18. मी काय 225 करत बसलो नाही कारण काटछाट करायची म्हणून. नाहीतर काटछाट नसली असती तर करावं लागलं असतं. इथं काटछाट होणार आहे म्हणून मी 225 करत बसलो नाही. 15/18 इंटू 15/18 इंटू 4/9 हे लॉग ऑफ a प्लस b मुळे झालं. निगेटिव्ह वाला डिव्हिजन मध्ये जाईल. निगेटिव्ह वाला कसं जाईल? डिव्हिजन मध्ये जाईल. पण आपण डायरेक्टली कसं करायचं याला? आपण करत असताना डिवायडेड बाय 25/162 म्हणजे मल्टीप्लाइड बाय 162 डिवायडेड बाय 25. कळलं का? उलटा होके पलटी, भागिले में का उलट के गुणिले. लक्षात ठेवायचं. ते खाली जाणार आहे डिवायडेड बाय 25/162 म्हणजे मल्टीप्लाइड बाय 162 डिवायडेड बाय 25. मग आता याला सिम्प्लिफाय करू. नाही सॉरी 4/9 is 15. 5 3s are 15, 5 5s are 25. Again 5 1s are 5, 5 3s are 15, 3 3s are 9. हे कॅन्सल झालं. 3 3s are 9, 2 2s are 4, 2 9s are 18, 2 1s are 2, 2 9s are 18, 9 9 आणि 162 एवढं झालं. 9 9 म्हणजे 81, 9 into 9 81. बघा वाटल्यास लॉग ऑफ 162 अपॉन 81 म्हणजे किती? लॉग 27. Yes or no, got it? तर आताचा हा प्रॉब्लेम लिहून घ्या. उद्या याच लेवलचे आपल्याला हाय लेवलचे प्रॉब्लेम्स उद्या आपल्याला स्टार्ट करायचे. आज आपण एवढ्याच प्रॉब्लेमवर थांबणार आहोत.